learn practice set 3.1 in chapter number 3 arithmetic progression class 10th mathematics part 1. ओके मित्रांनो, आपण या प्रॅक्टिस सेट मधील काही भाग जो आहे नंबर 1 चा जो पूर्ण क्वेश्चन आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मिळेल. आता या प्रॅक्टिस सेट मध्ये नंबर 2 आणि नंबर 3 चा क्वेश्चन आपण इथे पाहणार आहोत. त्याच्यात पहा नंबर 2 चा क्वेश्चन दिलेला आहे. राइट एट AP whose first term is a and the common difference is d in each of the following. तुम्हाला खाली एक्झाम्पल मध्ये a म्हणजे फर्स्ट टर्म आणि d म्हणजे कॉमन डिफरन्स दिलेला आहे. त्याच्यावरून तुम्हाला AP म्हणजे अरिथमेटिक प्रोग्रेशन ओके अंकगणित तयार करायच्या आहेत. मग आता तुम्हाला फॉर्म्युला माहिती आहे मित्रांनो की T1 फर्स्ट टर्म जो असतो त्याला आपण a म्हणतो. ओके T1 मीन्स a दॅट इज 10. ओके देन T2 ओके T2 चा फॉर्म्युला लक्षात ठेवा T1 प्लस d. ओके आता T1 ची व्हॅल्यू आलेली आहे 10 प्लस d ची व्हॅल्यू आहे 5 दॅट इज 10 प्लस 5 मीन्स 15. ओके T3 मीन्स T2 प्लस d हे फॉर्म्युला आहेत मित्रांनो त्यांचे. तर T2 ची व्हॅल्यू आहे 15 प्लस d दिलेला आहे 5. 15 प्लस 5 मीन्स 20. ओके T4 इक्वल टू T3 प्लस d दॅट इज T3 मीन्स 20 प्लस d मीन्स 5 दॅट इज 20 प्लस 5 मीन्स 25. 3 ते 4 टर्म तुम्ही एका AP मध्ये काढतात फक्त. मग आपल्याला खाली लिहायचे अरिथमेटिक प्रोग्रेशन. ओके देयरफॉर AP इक्वल टू AP कशी तयार झाली. फर्स्ट टर्म मीन्स 10, सेकंड टर्म्स मीन्स 15, थर्ड टर्म्स मीन्स 20 and फोर्थ टर्म 25 डॅश डॅश. अशा अनंत आहेत. आपण फक्त 4 टर्म्स काढले. याला म्हणतात AP अरिथमेटिक प्रोग्रेशन. नेक्स्ट एक्झाम्पल a दिलेला आहे -3 d equal to 0. Then first term that is a T1 means a that is -3. Okay. Second term T2 means formula T1 plus d. T1 means -3 आणि d ची व्हॅल्यू आहे 0. Okay. That is याचा आन्सर आहे तुमचा -3. Next T3 equal to T2 plus d. T2 ची व्हॅल्यू आहे -3 प्लस d मीन्स 0. याचा आन्सर आहे तुमचा -3. ओके T4 इक्वल टू T3 प्लस d. T3 दिलेला आहे -3 प्लस d मीन्स 0 दॅट इज -3. याच्यामध्ये तुम्हाला d ची व्हॅल्यू 0 दिलेली आहे त्यामुळे जे सगळे टर्म्स दिले लागले ते -3 हेच येत झाले. ओके देयरफॉर AP इक्वल टू फर्स्ट टर्म मीन्स -3, सेकंड थर्ड फोर्थ सगळे टर्म्स पहा -3 डॅश डॅश डॅश. ओके अशा प्रकारचं नंबर 2 चे एक्झाम्पल संपलेलं आहे. याच्यात नंबर 3 चे एक्झाम्पल पहा. a इक्वल टू -7 d इक्वल टू 1/2 दिलेला आहे. त्याला पॉइंट मध्ये काढून घ्यायचं. दॅट इज 1/2 मीन्स 0.5. ओके पॉइंट मध्ये कन्वर्ट केलं. आता याच्या पहा व्हॅल्यू घेत असताना T1 इक्वल टू a मीन्स -7. ओके T2 इक्वल टू T1 प्लस d. T1 मीन्स -7 प्लस d ची व्हॅल्यू आहे 0.5. ओके निगेटिव्ह पॉझिटिव्ह असेल तर सबट्रॅक्शन करतात म्हणून 7 - 0.5 मीन्स 6.5. ओके आणि निगेटिव्ह साइन द्यायचं -6.5. नेक्स्ट T3 इक्वल टू T2 प्लस d. T2 आलेला आहे -6.5 प्लस d आहे 0.5. ओके निगेटिव्ह पॉझिटिव्ह असेल सबट्रॅक्शन 6.5 मधून 0.5 मायनस केले 6 आणि मोठ्या संख्येचा साइन द्यायचं -6. ओके नेक्स्ट T4 इक्वल टू T3 प्लस d. T3 मीन्स -6 प्लस d मीन्स 0.5. ओके निगेटिव्ह पॉझिटिव्ह 6 मायनस 0.5 मीन्स 5.5 आणि निगेटिव्ह साइन द्यायचं. अशा प्रकारे AP आलेली आपली फर्स्ट टर्म -7, सेकंड टर्म -6/0.5,
थर्ड टर्म निगेटिव्ह 6, फोर्थ टर्म निगेटिव्ह 5.5 डॅश डॅश सो ऑन. अशा प्रकारे पुढे सुद्धा तुम्ही काही टर्म्स असतात. नंबर 4 चं एक दिलेला आहे a इक्वल टू निगेटिव्ह 1.25, d दिलेला आहे 3. ओके, t1 फर्स्ट टर्म दॅट इज a मीन्स निगेटिव्ह 1.25, t2 मीन्स t1 प्लस d, t1 मीन्स निगेटिव्ह 1.25 प्लस d मीन्स 3. ओके, निगेटिव्ह पॉझिटिव्ह असेल सबट्रॅक्शन करायची. आता याच्यामध्ये पहा मोठी संख्या 3, त्याच्यातून तुम्हाला 1.25 काय करायचे सबट्रॅक्ट करायचे. लक्षात ठेवा. म्हणून 0 मायनस त्यातले 10 मायनस 5 दॅट इज 5 कॅरी ऑन 1, 10 मायनस 3 दॅट इज 7 कॅरी ऑन 1, 3 मायनस 2 दॅट इज 1. ओके, 1.75 आणि त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह साइन दिलेलं आहे त्याच्यामध्ये. ओके, पॉझिटिव्ह साइन. t3 इक्वल टू t2 प्लस d, t2 मीन्स 1.75 प्लस d मीन्स 3. ओके, दोघांना पॉझिटिव्ह ॲडिशन जर केले तुम्ही 3 प्लस 1 दॅट इज 4.75. ओके, t4 मीन्स t3 प्लस d, t3 दिलेला आहे 4.75 प्लस d मीन्स 3. ओके, ॲडिशन करा 4 प्लस 3 मीन्स 7 पॉइंट दिलेले वरचे 75. ओके, अशा प्रकारे AP आलेला आहे तुमचा की AP मीन्स फर्स्ट टर्म निगेटिव्ह 1.25, सेकंड टर्म 1.75, थर्ड टर्म दिलेला आहे 4.75, फोर्थ दिलेला आहे 7.75 अँड सो अशा प्रकारे नेक्स्ट टर्म असते. ओके, त्याच्यातील नेक्स्ट एक्झाम्पल पहा 5 नंबरचं. a इक्वल टू 6, d इक्वल टू निगेटिव्ह 3 दिलेला आहे. ओके, t1 means a means 6. okay, second t2 means t1 plus d, t1 means 6 plus d means negative 3. okay, that is 6 minus 3 means 3. okay, t3 equal to t2 plus d, t2 ची व्हॅल्यू आलेली आहे 3 आणि d ची व्हॅल्यू दिली निगेटिव्ह 3. 3 minus 3 means 0. okay, t4 equal to t3 plus d, t3 आलेला आहे 0 आणि d ची व्हॅल्यू दिली निगेटिव्ह 3. 0 minus negative 3 that is negative 3. okay, AP means 6 first term, 3 second term, 0 third term आणि negative 3 fourth term, so on. अशा प्रकारचे AP तयार झाले. नेक्स्ट एक्झाम्पल 6 नंबर. a equal to 19, negative 19, d equal to negative 4. okay, therefore t1 equal to a means negative 19, t2 equal to t1 plus d, t1 means दिलेला आहे t1 निगेटिव्ह 19 आणि d ची व्हॅल्यू आहे निगेटिव्ह 4. दोघांना निगेटिव्ह साइन असेल तर ॲडिशन करायचं आणि निगेटिव्ह साइन द्यायचं. 19 प्लस 4 मीन्स 23 आणि निगेटिव्ह साइन द्यायचं. ओके, नेक्स्ट t3 इक्वल टू t2 प्लस d, t2 मीन्स निगेटिव्ह 23 आणि d ची व्हॅल्यू आहे निगेटिव्ह 4. ॲडिशन करा 27 निगेटिव्ह साइन आलेल्या आन्सरला. ओके, t4 इक्वल टू t3 प्लस d, t4 मीन्स negative 27 आणि d ची व्हॅल्यू आहे negative 4. therefore adding this 27 plus 4 means 31 and negative sign. okay, therefore AP equal to negative 19 first term, second term negative 23, third term negative 27, fourth term negative 31 dash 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 so अशा प्रकारे हे नंबर 6 एक्झाम्पल कंप्लीट झालेलं आहे. ओके, या प्रॅक्टिस सेट मधील नंबर 3 चा क्वेश्चन पहा. फाइंड द फर्स्ट टर्म अँड द कॉमन डिफरन्स फॉर ईच ऑफ द AP. खाली काही तुम्हाला AP दिलेले आहेत, त्याच्यावर तुम्हाला फर्स्ट टर्म म्हणजे a काढायचा आहे आणि कॉमन डिफरन्स म्हणजे d काढायचा आहे. ओके, आता याच्यामध्ये पहा फर्स्ट एक्झाम्पल 5 1 निगेटिव्ह 3 निगेटिव्ह 7. ओके, अशा प्रकारे फर्स्ट टर्म that is t1 means 5, second term that is 1, third term that is negative 3 and fourth term that is negative 7. ओके, अशा प्रकारे हे 4 टर्म दिलेले आहेत. आता प्रत्येक आपल्याला कॉमन डिफरन्स आपण काढणार आहोत. दॅट इज d इक्वल टू पहिली जोडी घ्यायची पिअर्स दॅट इज t2 मायनस t1. t2 दिला आहे 1 आणि t1 दिलेला आहे 5. ओके, पॉझिटिव्ह निगेटिव्ह असेल सबट्रॅक्शन करायची. 5 minus 1 means 4 आणि निगेटिव्ह साइन द्यायचं. देन d
T2, T3 दिलेला आहे -3 मायनस T2 दिलेला आहे 1. ओके, अशा प्रकारे -3 -1 दॅट इज -4. नेक्स्ट क्लिअर का D इक्वल टू पुढची जोडी घ्यायची आता T4 मायनस T3, T4 मायनस T3. T4 दिलेला आहे -7, निगेटिव्ह T3 दिलेला आहे -3. ओके, इथे -3 म्हणजेच काय का -7 निगेटिव्ह पॉझिटिव्ह 3. निगेटिव्ह पॉझिटिव्ह असेल सबट्रॅक्शन 7 - 3 दॅट इज 4 आणि निगेटिव्ह साइन द्यायचं, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. ओके, अशा प्रकारे प्रत्येकामध्ये -4 जो आलेला आहे त्याला कॉमन डिफरन्स म्हणतात. फर्स्ट टर्म ओके, फर्स्ट टर्म दॅट इज A. फर्स्ट टर्म म्हणजेच A ची जी व्हॅल्यू आहे ती फर्स्ट टर्म दॅट इज 5 अँड कॉमन डिफरन्स ओके, कॉमन डिफरन्स दॅट इज D दिलेला आहे. प्रत्येकाला तो कॉन्स्टंट आलेला असतो -4. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल दिलेले आहे 0.6, 0.9, 1.2, 1.5. देन T1 इक्वल टू 0.6, T2 इक्वल टू 0.9, T3 इक्वल टू 1.2, T4 इक्वल टू 1.5. ओके, देन फर्स्ट appear D इक्वल टू T2 minus T1, T2 minus T1. T2 means 0.9 minus T1 means 0.6. 0.9 minus 0.6 that is 0.3. Okay, next here D ही जोडी घेतली आता ही जोडी घ्या T3 minus T2. T3 दिला आहे 1.2 minus T2 means 0.9. याची सबट्रॅक्शन करताना बघा 1.2 0.9 अशी सबट्रॅक्शन करायची. त्याच्यामध्ये 12 मधून 9 गेले ते असतील 3. ओके, कॅरी ऑन 1 minus 1 0. ओके, याचा आन्सर तुमचं 0.3. ओके, नेक्स्ट क्लिअर D इक्वल टू ही जोडी घेतली आपण, ही घेतली परत T4 minus T3. T4 minus T3. T4 means 1.5 minus T3 means 1.2. ओके, याची सबट्रॅक्शन पहा 15 मधून 12 जर मायनस केले तर 3 आणि एक पॉइंट म्हणून 0.3. ओके, अशा प्रकारे फर्स्ट टर्म दॅट इज A means फर्स्ट टर्मला जो असतो A, T1 म्हणतो आपण त्याला, तो 0.6. देन कॉमन डिफरन्स ओके, कॉमन डिफरन्स D इक्वल टू D प्रत्येकाला हा कॉन्स्टंट आलेला असतो 0.3. ओके, अशा प्रकारे फर्स्ट टर्म आणि कॉमन डिफरन्स काढायचा. ओके, याच्यातील नेक्स्ट एक्झाम्पल पहा 3 नंबरचं 127, 135, 143, 151. प्रत्येकाला डिनोट करायचं. T1 मीन्स 127, T2 मीन्स 135, T3 मीन्स 143, T4 मीन्स 151. ओके, आता एक एक पेयर घ्यायची. पहिली पेयर्स पहा T2 minus T1. D equal to T2 minus T1. T2 means 135 minus 127. Subtraction करा. याची सबट्रॅक्शन जर तुम्ही केली तर ती इथे 8. 135 minus 127. नेक्स्ट पेयर D equal to T3 minus T2. आता ही पेयर घ्यायची. 143 minus T2 दिलेला आहे 135. याची जर सबट्रॅक्शन केली तुम्ही ती येते 8. नेक्स्ट पेयर D that is T4 minus T3. ही पेयर घ्यायची. T4 means 151 minus T3 means 143. ओके, याची सबट्रॅक्शन जर तुम्ही केली तर ती येते तुमची 8. ओके, फर्स्ट टर्म that is T1. T1 ची व्हॅल्यू आहे 127 अँड से कॉमन डिफरन्स हा जो आलेला असतो स्थिर फरक म्हणतो आपण त्याला, तो आलेला आहे 8. ओके, त्याला आपण D म्हणतो. ओके, त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल दिलेला आहे 4 नंबर्स. आता प्रत्येकाला किती एक्झाम्पल्स होते त्यात T1, T2, T3, T4, T5 असेल तर एखाद्या वेळेस तर T5 पण तुम्ही मानू शकता. ओके, T1 मीन्स 1/4, T2 मीन्स 3/4, T3 मीन्स 5/4 and T4 means 7/4. ओके, अशा प्रकारे डिनोट केल्यानंतर एक एक
T2 दिलेला आहे 3/4 आणि T1 दिलेला आहे 1/4. आता वजाबाकी सबट्रॅक्शन करताना डिनॉमिनेटर सारखा पाहिजे. हा 4 सेम आहे म्हणून तो तसाच्या तसा लिहून टाकायचा आणि जो न्यूमरेटर आहे त्याची सबट्रॅक्शन दिली असेल तर सबट्रॅक्शन आणि ॲडिशन असेल तर ॲडिशन. आता 3 - 1 करा, दॅट इज 2. याचा सिम्पलेस्ट फॉर्म आहे 2 1 जा 2, 2 2 जा 4. ओके. नेक्स्ट हिअर d = t3 - t2. t3 दिलेला आहे 5/4 मायनस t2 दिलेला आहे 3/4. ओके. त्याचा डिनॉमिनेटर 4 आणि न्यूमरेटर मध्ये 5 आणि 3 दिलेला आहे. 5 - 3 दॅट इज 2. ओके. 2 1 जा 2, 2 2 जा 4. नेक्स्ट हिअर d = t4 - t3. t4 दिलेला आहे 7/4 मायनस t3 दिलेला आहे 5/4. डिनॉमिनेटर सेम आहे 4. त्यानंतर 7 - 5 करा 2, दॅट इज 2 1 जा 2, 2 2 जा 4. ओके. फर्स्ट टर्म a त्याला t1 म्हणतात, दॅट इज 1/4 अँड कॉमन डिफरन्स हा जो स्थिर फरक आलेला आहे 1 हा कॉमन डिफरन्स आलेला आहे. ओके. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल सॉल्व्ह केलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू मित्रांनो.